मावशीक रे खाऊ वारा. मावशी खाव रे एकदम टकाटक मरे त्या. तू काय कमी ना आवय गे. काय विषय का? विषय काय सांगतलंय तुका. सकाळी सकाळी स्वप्न पडला माका. आणि त्या स्वप्नात ना मी एकदम पॉश गाडीत उतरतो. वांगात या होतो दोघंही जाण आपण गाडीतून उतरतो. एकदम भारी गाडी असते. रे एकदम डायरेक्ट ऐक ना. अरे जाम पैसो रे चालू आता आपल्याकडे. 15 एपिसोड झाले आणि काय हवा रे भाई. 15 लाखाची गाडी आहे आपल्याकडे आता. आणि तुझं ह्या माणूस होता खै राहुला गर्लफ्रेंड रे माझी मर्सडीज दिली ते का घेऊन. केव्हा केव्हा एपिसोड झाले आपले कसले लाखपती. भाईन तुझ्या काय दिला सांग. का लॅम्बोर्गिनी. एकदम भारी मरे. ऐकते का मी माहिती आहे का पैसो झाला आणि मजा येते. काय डायरेक्टर मनीष मनीष भाई एकदम लेट झालो का नेट नाही मग तो लोकेशन आपल्या ह्याच्या रिलो असतो तू वाट बघता का. वाट बघतो. चल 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 म्हणजे ऑटोग्राफ देऊन देऊन कंटाळलो. अरे बघ बेगिन करा येता ऍक्टर येतो. चला चलता झाला रे. लाइटिंग तर बघ. ओके चल हेड आपलं रेडी आहे. अरे वा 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 एक नंबर. असे आपला गुड कितके 25,000 भारी भारी है. मोबाईल ऍपल काय ऐकणार ना रे. लाखभर रुपये रे. लाखभर असं कोण मी काय आता स्टार शूटिंग एकदम व्यवस्थित जाऊ. लोकेशन बघा. बजेट आता आपलं काय टेन्शन ना बजेटचं कळा मग. स्टार ऍक्टर हा तुमका आता सगळे मी पहिल्यापासून ह्या दाखवायचं. आपली शूटिंग खायसून चालू होती लोकेशन सगळी दाखवायची. पण काय तुम्ही टाइम कितको लायतो असं आमच्याबरोबर करू नका रे. ऑटोग्राफ बरं अरे असं जावायचं. चला चालू करे. ओके चला चला. हा सही हा आपलं लोकेशन हेलिपॅड. तुम्ही आता मोठे ऍक्टर आहात. गझलीचं कोकणचे स्टार ऍक्टर आहात तुम्ही. तुमच्या दोघातलं एक मरे हेलिकॉप्टर घेऊन. हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर असं आहे कथा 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 दिसता दिसता का कथा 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 होईल कळलं कळलं बरं. आता दुसऱ्या लोकेशन हे आपलं दुसरं लोकेशन स्विमिंग पूल. स्विमिंग पूलचे पैसे मी पोचलेले आहात मला. बजेटाचा काही एक विषय ना त्यामुळे एकदम बरोबर आपण सीन घेऊ हैसर. हा हेलिकॉप्टर असून कोणी दिलं मी हेलिकॉप्टर असून इलं आहे ना हो काहीतरी हैसर स्विमिंग पूलात नाही राहत. तुझाच स्विमिंग पूल स्विमिंग पूलात उतारलंय ना आणि तो सुसून हेलिकॉप्टरसून येतो. तुम्ही तो भेटा मरे आणि नेक्स्ट सीन आपलं गार्डनकडे असतो. आपलं पिक्चरचं बजेट आहे ना लंच टाइम एकदम 5 स्टार हॉटेलमध्ये. भारी. तू कॉफी पिऊ तिथे ना आणि एक ऑफर येते ना कसली एकदम डायटिंग चालू आहे माझी. 6 पॅक होईल एकदम स्टार आहे. गझलींचं कोकण एकदम स्टार. ऑफर येतात माका एकदम कडक. आपणाला आवडलो जाम. तू पण भारी स्विमिंग पूल मस्त कडक कडक. राजेश विराज तो आपलं लास्ट गार्डन सगळीकडे गार्डन. ओके आता विषय काय आता मला ते नाहून बिन बाहेर इलं हा आणि हेलिकॉप्टरसून इलो. पण हिरोईनचं ट्विस्ट जो आहे ना दोघांका एकच आवडतं. हिरोईन दोघांका एकच आवडतं.
हा म्हणजे तुम्ही काय करता माहिती आहे? हे गुलाब तर म्हणजे ती गुलाबानंतर दोघे जण मरे गुलाबा दितात आणि त्या हिरोईनिक मरे मग लास्टा तुम्ही असे मग या प्रेमीसून सर दोघे जण आणि हिरोईन मध्ये शांतपणे तुम्ही संध्याकाळचे जाता. पण दोघांका एकच हिरोईन? हो हो दोघांका एक दोघांका एक कित्या? अरे ती एक ट्विस्ट आहे रे तो तर खरं ट्विस्ट आहे ना. कॉम्प्लिकेटेड. एकदम भारी स्टोरी आहे चला फाल्या सकाळी ओके सकाळ पुढे म्हणजे काहीतरी जाता लागेल. नक्की नक्की. माझी एंट्री कशी असो स्विमिंग पूल माझाच स्विमिंग पूल स्विमिंग पूलात मी असो बाहेर येतो एकदम टकाटक हिरो कसं आणि मी मरे असो हेलिकॉप्टर असो आणि तुका सांगा नाश्त्याची बी सोय आपली एकदम अरे एकदम 5 स्टार सारखे जेवण बिवण कसला आणि ह्या बहिणी स्वप्नात होता ना तात घालून सारख्या तसे एकदम आज मजा येते. काय झाला ना ह्यात कपड्यात शूटिंग हा मनीषाचा अजिबात ऐकायचा ना. बहिणीर बघ ह्यात कपड्यात शूट जावं काय 15 एपिसोड झाला जाता येऊन जाऊन ते बहिणीर फाटकी पॅन्ट आणि त्या ह्या स्लीपर विपर घालून सांगता ह्या आणि ताकर अजिबात ऐकायचा ना. आपण आता बघ फेमस झालेलो आपली मजा येऊ चल जाऊया बघूया. अरे मला तू केदे पिक्चर ते माहिती गझलींचं कोकण नाव ऐकलंय 19 एपिसोड 67 अशी शूटिंग दिसते. आता पुढचं माहिती पुढचं आमचं थिएटरात लागतो. थिएटरात गेल्यात कधी अरे केदे मोठे पिक्चर केद्या ऍक्टरांक मेल्या केदे नाव माहिती माझं काय गझलींचं हा मनीष शाह आणि गझलींचं कोकण. आता पुढचं येतो ना जबरदस्त हा म्हणजे तू थिएटरात लागायचो हा मोठ्या थिएटर स्टोरी ऐकलं. अरे अरे ऐका रे अरे मोठा आहे रे पिक्चर ए असो मोठं असो मेला ना काय मेल्या चल लायकी घाल्या नाही त्याच्या पोरांची काय अरे मनीष सावंत मेला केदा नाव आता असा रे सगळ्यांना कळला काय पुढे काय तर तू आता शूटिंग झालं मग कॅमेरा व्हिलो मग आपलं हो कॅमेरा तो राजा आणि कायमचा मरे तसा असता कंटाळा येता कंटाळा आता सकाळी त्याला फोन मरेला आहे तू अरे येणार ना तर काय करतो ये चल बघूया किती आम्ही फोन ला बाबा चल ते पोर लाच घाले तू ते घालव नाही तुझं काय झालं होतं झालं हे का पहिलं राजेश दुसरं मी विराट हो का हा काय बघतेला आता फोन लहान लहान कंटाळलो येऊन तसंच वाटतं बघ मरे कसले दिसत मी आपण काय वा मस्त हा मस्त मस्त ये तुमची वाट बघ होतो बघ रे काय बघ रे बघ काय फर्स्ट टाइम बघ रे ह्याचं आता काय करू मी म्हणतो जाऊया आता काय जाऊन आहे ना लग्न सगळे सीन चेंज झाले मरे ते काय तर बघूया आम्ही ते जाऊन ते शॉर्ट सगळे सारखेला ते शॉर्टला आहे तुम्ही बरोबर सारखेला हा अजय भाई ह्यांचा काय तर बघतो मी ते कॅमेरा आणि ओके स्टँड घेऊन जायचं लावतो आपण इतकं लांब घेतो साहेब वा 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 कसले भारी मध्ये शूज बी एकदम मस्त मस्त खरी तुम्ही शूटिंग खुईसर कोकणात आहात तुम्ही आणि खुईसले हे काय करतात आमका हाफ पॅन्टच होई आमका बनियानच होया असा नवीन काहीतरी हे काढ आमका बनियानच होया हे काढ हे बघ ह्या आमका ओरिजिनल एक बूट बीट काढ रे ते बूट काढ हाफ पॅन्ट घालून बनियान घालून परत हाडल्यात माका बनियान सकाळपासून 1 तास इस्त्री मारली कंटाळो काय ह्या मनीषा तो निरांकार तावलो परत माका बनियानार मेला मारला कुत्रो खायचो म्हापशेच्या बाजारातून 200 सूद काढलं कपड्यांचा
काढूक सांगलो रे कपडे आपण नको जाळते. हे जर आता पहिलं सीन घेऊया आपण. पहिलं सीन घेऊया ते का सांगा हे बघ वा रे वा. हेच भिरके पडलेले बॉडी स्लीपर बी ह्याच आता बघ मस्त वाटतं. कम्फर्टेबल मध्ये या. ओके एक नंबर एक नंबर मस्त आता मस्त आता सीन घेऊन काय ओके. काय प्रॉब्लेम आहे तुमचा मालवणी राजू भाई सीन पहिलो आपण घेऊ चालू करूया. लगेच तुम्ही थंय जाया डिस्कशन करा. हा मस्त एक नंबर तो पहिलो सीन आपण घेऊया. पहिलं सीन घेऊया. काल स्वप्नात मरे हेलिकॉप्टरातून एंट्री झाली माझी अशी कार असं म्हणजे एकदम कपडे बिपडे घालून असो हेलिकॉप्टर असा येता हेलिकॉप्टर असून हेलिकॉप्टर असा मरे आमच्याकडे सगळं हेलिकॉप्टर सगळं गावतलं तुका या काय ह्या हेलिकॉप्टर हो ह्याच हेलिकॉप्टर मरे घे मरे हेलिकॉप्टर पण ते कपडे बिपडे जरा थापाट बसताना थापाट मधी मध्ये बोलची तर आहे का ते काय सांगतो तर कळला. हेलिकॉप्टर घे वरती जा आणि गरगर आहे कळला. ब्रेक मारूची सर आहे ती कळला. पुढे पाठी काही एक बघू नको आणि हय सरलाय हेलिकॉप्टर. ते जर बघ चल चल पुढे पुढे वरती जा एकदम तक्षक जा. ह्या बघ तुझा हेलिकॉप्टर आणि सावकाश जा. ब्रेक बी मारू नको. हात डोकं मोडल्या चालता समजला. पण सीन परफेक्ट घेऊ. हेलिकॉप्टर घेऊन जावा तू. जा वरती जा तक्षसून या. ब्रेक अजिबात मारू नको. राजू भाई सगळं कॅमेरा ओके ओके कॅमेरा विकास तिसरो सीन तिसरं scene. आणि राजा ऍक्टिंग बघते चौकाश येऊ सांगते का सगळं सोडून तुम्ही पावत बघ या. तुम्ही पावत ब्रेक लागला कॅमेरा उचलू पहिलं कॅमेरामॅन हात पाय मोडा. विराज सगळं ओके काही एक टेन्शन घेऊ नको. आम्ही सगळं काय तर बघतो. आणि बाजूक जाऊया. रोलिंग ऍक्शन. कसली ऍक्टिंग केलंय रे ती. एकदम भारी पॉवर ऍक्टिंग. बुर्जी पाव जातलो ब्रेक नाही सायकलीक पण पॉवरफुल हेलिकॉप्टर दिल्यान काय तर झाला रे. आता माका स्वप्नात दिसलेला स्विमिंग पूल. का स्विमिंग की स्विमिंग पूल ऐका गेला मग सगळं असं आपल्याकडे बाबी. स्विमिंग पूल आहे मग तुझा हेलिकॉप्टर भागला मग आता एका स्विमिंग पूल देऊया मस्त. बाबी चल स्विमिंग पूल सगळं. अरे बाबा आमच्याकडे स्विमिंग पूल ह्याव त्याव कळा मरे. हे बघ कसं एकदम क्लीन तर ठेवून ना मुद्दाम त्याच्यात हे कचरू बिचरू घालून कसा गावठी जरा कळा मग बरोबर गावठी फील येऊ. मस्त मस्त. ह्याच्यात तुका आता उतर जाऊ चला आणि मग असा वरती हो कळा. थुईसर आम्ही लेन्स लायचो थुईसून असं ह्या घ्यावं बघा. या तुझं सगळं व्यवस्थित जास्त ह्या करू नको तुला. पाणी एक नंबर रे. फक्त वरती जरा आम्ही शेळो घालून जरा टच दिलेलो आहे गावठी टच दिलेलो. थंयसून आम्ही थंय कॅमेरा हो मस्त मस्त. मरांग नसल्या पुरे. राजेश सगळं ओके कळलं मग टेन्शन घेऊ सगळं ओके. विराज राजू भाई बरोबर आणि माहितीये मग कसं आहे वरती सारख्या असं वरती विकास सीन नंबर देतो 7 का 7 हा राजेश ऍक्शन.
वा वा राजेश मस्त आला पॉवरफुल. ओके मिळते तो बरोबर क्या बात है रे. कसलो सीन एकदम मासो कसो बाहेर लय मेला तू. पण काय ते शवाळ उतरल्या रे कंट्रोल शवाळा सगळा स्विमिंग पूल मध्ये काय सगळी खाज येतात कंट्रोल शिराम मार खाज येली. काय कसल्या ह्याच्या उतरल्या चिकला ते कुसुंडे पिसुंडे काय कुचले सीन पण दिले आणि याला ऐक नाही ना. ते असेच भारी दिले माझं कायच ना. आता मला ना आता काहीतरी भूक लागली ना. जाम भूक लागली जेवण बिवून जेवण त्याच्याकडे काय झालं तरी मागायला जेवण अरे भूक लागली काय कितको कंट्रोल बरोबर. जेवण जाम भूक लागली. जेवण मागायचं त्याच्याकडे माशा बिशा काय. जेवली काय तिथं सीन मरे एक नंबर झाले सगळे आले मा दोन रोले ना दोन रोले. ओके हिरोईन बरोबर जावं अय्य तो मेन हा हिरोईन. बघा मरे खूप टाइम झाला भूक लागली. हो असं माझ्याकडे थोडे पैसे बघ हडले 1 2 3 4 5 6 7 8 रुपये आठाण्याची पॅक्शे मरे 8 2 16 8 बंद झाले दुधाचे मिळतात मरे कसे 2 रुपये. ते खूप मरे तर मग बजेट जाऊचं ना आपलं. एक बघ ना भूतून काय जात आलं बारीक एक काम करू शकतो हा. आपण तिघां मरे दुधाची आवडी होय. त्यांका मरे साधे रे ऑरेंज बिर्याणी जावतात ते तसले लिमकाचे मिळते ते तसले आपणा 3 दुधाचे 3 दुणे 6 2 रुपये उरतले ते 1 रुपये चालतं मी पुढले सीन लिहून दवरतो आणि हिरोईन तुझं सारखं घ्या घेऊन येऊ मग ते पॅक्शी घेऊन त्यांना दुधाची दाखवू नको. काय झालं जेवण सांगा जेवण भूक मनीष मनीष काय रे आवा तिथे तुझं हा वडापाव तरी जरा भूक लागली का ये तू बस. हो, हो. ते बस. काय वडापाव भूक लागला भाजी सांगा भाजी पाव जास्त पैकी ना भाजी काय प्रॉब्लेम आणि काय आणि कानो आणि लिंबू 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 एकदम बरं नको नको वडापाव तू काय माझा उपवास आहात उपवास तू हा उपवास काय चल असं काहीतरी कर मी डायटिंग तरी माझा उपमा शिरा काय ना ना मी डायटिंग फुल डायटिंग उपवास अजिबात नाही काय हिरोईनचं सीन सारखं घे हा चल चल केळी मागाव ना नको असं नाही बर सगळं व्यवस्थित झाला स्वप्नात पडला फक्त बजेट कमी बजेट कमी झालं कंटाळा तू स्विमिंग पुलात सुनी होतं तो डबक्यात सुनील आणि ती हेलिकॉप्टर तो सायकल सुनील मी घे सगळं सेम झालं सगळं सेम झालं फक्त बजेटाचा प्रॉब्लेम झालेलो होता आता हिरोईन गावलेली स्वप्नात. आता ती हिरोईन तरी बरी असल्या पुरे बघी आता काय तेव्हा जेवण आणि कसला जेला जेवण बिवण व्यवस्थित स्वप्न होता तू तेव्हा डायटिंग केलं ते हे का लागा आता म्हणजे मजबुरी झाली. काय दिवसा सोडून काय दिल्या पेप्सी रुपये ती तांबडी रुपये हे काय जाता आमचा आता आम्ही काय बघूया चल हिरोईन हिरोईनचा काय इलो सर हा बारी बारी मस्त मस्त व्यवस्थित सरळ जाऊन आणि शिंगे पुढे घ्या हिरोईन राहते विराट मस्त घेत दिलाय ना तसेच चला अशी
आणि असोच राव. ऍक्शन. एक मिनिट वाढलाय तर हा. तो राजा मरे खूपच ह्या करता हा. तो दपटलेला झाला चल चालू झाला. ऍक्शन. बस थांब. खालती जा. बोले हा चल. रे पाय वरती घे पटकन. घेतला. एकदा बघ.